हे हुक लावा. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोडर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, कालची व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, कुत्तरबडी गेले 2 दिवस आम्ही सगळीकडं, म्हणजे 2 दिवस सलग फिरतोय आम्ही. आज तिसरा दिवस म्हणजे पुरी गेले तिकडे रिसॉर्टला. तर आम्ही जातोय, आम्ही त्यांच्याबरोबर जाणारच नव्हतो आणि जाणार पण नाही मी भविष्यात बरोबर. तर मी जातोय त्या खाली डायरेक्ट तिथे आत्याकडे चौकीवर. तर तिकडे म्हणजे निगडी खाडी आहे, तर त्या तिकडे आम्ही गल घेऊन चाललो आहे. हे बघा, ही फिशिंग रॉड घेऊन चाललोय आणि मग गल लावून खेकडी खजनातली आणि आपले मासे विषय काय भेटतील ना, मच्छी ती पकडणार आहोत. आणि ह्यांना आत्याचं गाव पण दाखवू, म्हणजे चौकी ह्यांना पण घेऊन जाऊन तुम्हाला पण घेऊन जाऊ आत्याचं गाव दाखवायला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता आणि आमच्यासोबतच राहा व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आता एसटीवर जाणार आहोत आम्ही. थांबो मारी दे. गाडीतून बसते. नाही बघा केलेवाडी. खारवा मित्रांनो, आता आले सावरी गाव आमचा. आमच्या हायवे आहेत ना, त्याच्यामुळं गाडी चालते. शाला मराठी आहे ग, एवढी मोठी शाळा मराठी शाळा आमचं. मराठी शाळा स्टॉप आला आपला. मला ना अजून लांब आहे. तुम्ही जबाबदार म्हणजे काय, कशाला? अरे संकेत उतरला का नाही? पुढे गेलं बाकी तू संख्या कुठे आहे? तर मित्रांनो, आम्ही खाली आलो. कुठे रे आलो? आता निगडीतला जो मैदान आहे ना,
तिथे आलो. आता इथून आपल्याला चौकीवर जायचा रस्ता आहे, म्हणजे नदीच्या त्या साईडला जायचं आहे. हे खारा पाणी, या भरतीचा पाणी आहे. तिकडे ती स्मशानभूमी आहे त्या साईडला. नाही बघा इकडे खालच्या साईडला खजन लागलाय. खाजन बोलतात म्हणजे आपल्या इकडे खजन. सिक्स जवळ वाटतं सिक्स. तर मित्रांनो मैदान बघा, तुम्हाला यायचं असलं तर येऊ शकता. निगडीला खेळाय. आपला मैदान नाही येतो. दीप्याला विकेट ठेवा. आपल्याला नाही खेळायला येऊ. डाय टाकाय. पाय कसले सरतील. पोहोचलो ना स्पिनरला. दीप्याचा इथं उभा आहे. दीप्याचा धोनी सारखा इथं उभा आहे. पिजलंय मोठी वाटतं. पूर्ण केलं नाही. मित्रांनो आम्ही आता मम्मा मधून जात आहोत. त्याच्यातूनच जायचं आमका. खाडी मधून जाता. खाडी बघा केवढी मोठी आहे. भित्ती झाल्या काय नाही होत. मित्रांनो तो बघा तो तिकडे वर लोखंडाचा बिल आहे, म्हणजे सिमेंटचा आहे. लोखंडाचा आहे ना वरतून. नाही आहे वरतून बिरतून. पहिला आता बांधलं वाटते परत. दुसरा बांधलं. मित्रांनो शूज काय होतील काय नाही माहिती नाही, त्याला जातो मी. तर मित्रांनो पाणी गरमलंय आहे. अगो मासा इकडं आला. तर मित्रांचा भरती म्हणजे चढतोय वरती पाणी. दरम्यान होईल खाली परत 3 किंवा नंतर खाली सुरुवात होईल. तर मित्रांनो आय वहिनी दादा आणि पप्पा वरती गेले. मम्मी तिकडं कोण आहे. पाटला ये नाही तर राशील. तिथेच भरती होत आहे. लवकर ये. तर मित्रांनो बांगडा आणलाय लावायला त्याला. 2 हुक आणलेले. कुठे आहेत ते 2 हुक. अरे या सगळा लावणारा तर मित्रांनो बघा या 350ला घेतला ना. हा 350लाच घेतला ना. म्हणजे मशीन 450ची आहे आणि हुक त्याचं वेगळं वेगळं घेतलं पैशाचे. म्हणजे सर्व एकत्र नाही भेटत. ही रॉड आहे ती 350 रुपयाची आहे. म्हणजे सस्तीवाली घेतली. महागातल्या पण होत्या मशीन, पण अजून महागातल्या होत्या आणि सस्त्यातल्या पण होत्या. पण आम्हाला ही पाहिजे होती मशीन. आणि हा बघा कशा प्रकारे काढलेला आहे. मी दिलं ना. काढलेला आहे. असू दे. बघा बांगड्याला कापतोय आता. संकेत शेट बारीक ड्रायव्हर. ते सोम तो बांगड्या ह्याच्यात भरून ठेव पिशवी. आता किरवा संकेत नीट गुरपडव. अरे तू मध्ये कुठे येतेस. तू बांगला ड्रायव्हर आहेस. अरे पण इथं बारीक माणसं असू दे ना. आपण का मागताय रे बाबा. एवढी ते बघ खेळतायत. हे नाही ना मोठा आहे ना. मोठे येतात. पिशवी आणली की नाही का अशी झाली. ए बेडक्या नसतात ना रे ह्याच्यात. अरे बा वाजतात. दीप्यादा पहिला टाकणार आहे. पहिला टाकणार आहे मी सुरुवात करणार आहे. म्हणजे पहिली टाकायला तू सुरुवात करणार, दुसरी मी करीन, तिसरी ती काय. तर मित्रांनो मी आत्याकडे जाणार आहे म्हणून चप्पल विप्पल म्हणजे शूज बीज घालून आलाय. असं काय खदना ते आलेलं नव्हतं. पुढं दगडी बरोबर वर मोठीच आहे. दीप्यादा पाठी खेचून असं टाकतात ना. ए पाठी खेचून तेव्हा ह्या पाठीला मारू नको. ते नाही अटकवशील. झाला का ती फुलकी लावलाच काही मच्छली. ओके टाकू का. टाक ना. कैसा डालेगा. कैसा डालेगा रे भाई. आता क्या मग अरे ए वर असं उडव असा मार तिकडे ताणून ढिला सोडा ती थांब शिवून साईडला. ढिला सोडत असत. अजून दीप्याला येत नाही. अरे बाबा तू टाकणार कसा हेदा. आला आपला काही गल आहे तो हेदा किरव्याचा. असं वरती खेच आणि असं ये दगडा जाय त्यांना घेऊन जा. आम्ही येतो. झाला का.
बोलली कोळंबी घेतली असती ती बरं वाटा आहे दिली असती बांगडा विण्यावरती जाणार आहे तू जाणार आहेस ना सोम चाकू दे इकडे वरती होय मच्छी असेल काय यार इकडं पाणी यायला हवं ते इकडं मग टाकायला आता खाल्लं कधी येत आहे मच्छीवर हा ठेव खाली तर मित्रांनो बघा खेकडा भेटलाय असा टाकलेला गल गुरपटवली सोड हे सोड हे तुम्ही जाण सोड याला बोलतात पाटलाच हे विना रोड बघा पाटलान पकडायला हायच्या गावात इकडे तो राडता ही सोडवतोय हा बघा खेकडा अरे तू सोड टाक परत टाक हे पिशवी पिशवी नाही आहे हे सोड ती दे प्लॅस्टिकची सोम काढायला ठेवतो मला पकडा आम्ही अरे ती सोडवती हे अशीच असू दे अशीच पकडता आला काय मला वाटलं बेडकी आली का काय मगाशी मासा आलेला मेले पहिला संकेत ओढू नको जरा ढिला ठेव मला इकडचा अंदाज नाही. सोडवे लवकर त्याला तिथं घेऊ नको ना, चावल तुला चांगला तो जिगोला सांगितलं तर तू नाही घे इकडे सातात घे तुला तुझ्या ते काय करतात हलगुलू एकसारखा तो किरवा बाचकल हे रशी आहे का रे? ह्याला रशी बांधाय अरे यार गेला अरे इथं थांबा ना यार बैला पकडाय भेटणार नाही तो अरे उडव तर इकडं अरे तू टाक ना तिकडे लवकर. टाक तिथे टाक आलेला किरवा हे साईडला तू तिथून साईडला अरे ढिला काय ढिला झाला? मोठ्यातला होता 2 गल आहेत पाटील बाजारात तुझ्या उडल तो इकडंच फेकेन मी त्याला ए चिकू साईड ठेव. मित्रांनो इथून काढला तर इथे टाकला आता हा बोलत होता कॅमेरा आत ठेवू काय लॉक करा तिथं बंदुकीला रेक्ट लावा बंदुकीची वाट लावलं कॅप बीप तोडून टाकलं तिचा तो येतो ना होते का टाईट हाय हाय वरती घे. चालू कर व्हिडिओ उडव घे हा शाबाश जबरदस्त अरे तिकडून घे पकड तिकडून घे संपला थांब अरे तसा नको करू त्या साईडून पाटणा पकड त्याला तिकडून हा पाठीकडून समोरून हात घालतोस त्याच्या दाब काय घाबरता तर नमस्कार. अरे वासाडा भेटला तर सोडणार नाही तो माहिती नाही तुला आयला पाटीलला ल काय बाबा संकेत अरे हे तर लावा. धर काय लावा? चाकू गुन्हा काय त्यांनी लावा हे चिकन चिकन नाही रे हे मछली लगा भाई मछली लगा हे ह्या पिशवीत नको हे दुसरी नाही थांबणार तू पकड ना हातानेच काय तर किरवी काढू हे दुसरी पिशवी नाही आहे नाही तर मित्रांनो आता जिग्नेशनी परत टाकलाय रॉडला ही करून रॉड जरा नल्ली आहे तर मित्रांनो बघा हा पूर्ण इकडे खाजन लागलाय ह्या साईडला इकडे पण पाणी वरती चढतो तर इथून डायरेक्ट चौकीवर जातोय आता आम्ही डायरेक्ट जेवायला त्याकडे मित्रांनो बघा याच्यापेक्षा जास्त पण पाणी चढतो कधी कधी इकडे अजून चढतोय वरती पाणी अजून ओढून जाणार झाला
आता या मंदिराजवळ पण चढायची देव आहे पर्यंत चढला पाणी. हा पूर्ण खाजण आहे इकडे. कुठून आहे का रस्ता आहे तो चांगला मस्त एकदम. घंट व किती आत रस्ता कुठं आहे? इकडनंच आहे. कुठून आहे? वरून तर मित्रांनो बघा रस्ता खालून आहे तो पूर्ण ही झालाय ब्लॉक झाला रस्ता. कॅमेरामॅन बघा आमचा. तेव्हा बाटल्या लावलं हे लावलं नाही त्यांनी. त्या बाटल्या दिसत आहेत वर 2 मध्ये आहेत. लावलं नाही त्यांनी कोण माकडे. त्या बघा तिथे बोटी आहेत. चले तर मित्रांनो आता अक्षरशः त्या गावामध्ये पोहोचलो आणि भरपूर ताण लागलेले आहे. बघा गावाच्या जवळ हा गाव वरती राहिला आणि बघा जवळच म्हणजे खाजण आहे. चला गाव लागला नाट्याचं घर आहे तर त्या समोर तिथे वरती आहे. मम्मीची बघ मम्मीची बघ वाकून बघताय. मम्मीच वाकून बघताय. अरे बाहेर आहेत काही कुठं आहे खाली जाऊन काढलाय बघा पायऱ्या आहेत कशा गेल्या. कोकण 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 जीवा भावाची नाती कोकण आपुलकीचा प्रवाह कोकण निसर्गराजाचं हे कोकण परशुरामाची कृपा ही कोकण कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण गाई बैल वासरांची पहाट कोकण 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 बघाल तशी उकळला ते घेतलं घेतल्या होलात नाही. मित्रांनो इकडे आहे इकडे कुठे हा वरती गेला का हा वासरू बघ या इथे रामगडला इथे तुम्ही चौकी वाटते निघाते ते चालेल. हे फणस बघ हा बघ कुठे दिसत पण नाही ते. गळत मित्रांनो बघा हा इथे घर आहे. सांगत विसरत नाही मेरा दिसते आलेलं इथे चांगलं मस्त पाहिजे. वरून आला असत इथे
बंद झाला एकदा घर तुला 4-5 वेळा किरवी आलेली 4 गेली 2 आली. रात्रीचं मंदिरला सगळ्यात भारी आहे. आमदारात हे ठेव उन्हात. तर मस्तपैकी अंगणामध्ये मांडव घातलेला आहे. तर पाटील मंगीला तर आंबो बिंब असतील कुठेतरी यांच्या इथे पण. ये लवकर ये. चल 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 ते विहिरीवरती काढलं. मम्मा हा, तो आंबो सगळं बिंब फिरवला. नाहीत काय ग हा त्या आंब नाही हात. आंबो नाही. चिंचेचा झाड कुठे गेला. हा होता काय चिंचेचा झाड. नाही बा. मग आपणच होता. मग तोडलेला आहे तू मंगीला सर्व. खालपर्यंत गेलो. खाण्यालाच गेलं तर जातो त्याला. हा काय करतो? हा फणसाचा झाड होता का. हा, फणसाचं झाड. मग हा कधी मोडला. तोडलं नाही काय. नकोच आहे ना. तर मित्रांनो इथे चिंचेचं झाड पण होता त्याच्यावर वीज पडलेली. तो आता मी कितवीला होतो मला पण नाही माहिती त्यावेळेला होता तो. चिंचेचं झाड होता इथे त्याच्यावर वीज पडलेली. तर मित्रांनो बघा मंगीलार बघा कसं आवाड बाहेर एकदम जबरदस्त. आनंद जातो. कालवा त्या लागते. तर मित्रांनो बघा किती मग आवाळामध्ये झाडं बघा किती आहेत घराच्या पाठच्या साईडला. ही कुठली पप्पा नदी लागते इकडे आणि आपल्या सावित्री नदी बोलताय. अरे नदी बोलताय आहे. हा जातो कुठे पानकोटला मिळतं खाली जाऊन. हा तर मित्रांनो तो बघा आता इथून दिसत नाही. ही झाड आहेत सर्व इकडे जात ना खैराची पण झाडं. इकडे खाली खजन लागला पूर्ण. बघा पाणी कुठपर्यंत आलंय. कुठे नाही रे नदी नाही दिसत. असून काय त्या खाडीमध्ये वगैरे. मग इथे नसेल रे. खाऱ्या पाण्यात नसतं इकडे कुठे तरी. मग हे काय आपलं अननस. हे काय हे? हे बघा अननस बघा किती आहेत. मग अननस आहे बघा. हा दिसला काय मोठा. तर हा बघा 1 2 3 4 बघू काय काय तो मोबाईल तुझा काय आहे तो विचार. काय आहे एवढा हुशार होतास. नाही नाही तुम्ही नको त्याला बसून दे. असेल ना. हवा येत आहे.
तू दे रे हातांब्या तुला एक दे असताना खाणार आता किरव्याने तिथंच भाजली असते. बाबू हागे अरे कॅमेरावाला बस तिथं हागे बसताय बसताय बाबू हागे कॅमेरामॅन बघा बघा कॅमेरामॅन पण जेवायला बसतात. फोकस करो. जेवलो आणि चांगली निवांत झोप काढली इकडे बंगले दारात. आता बघा समुद्र बघा म्हणजे आता ओढी म्हणजे फिरायला वरती पूर्ण गेलं पाणी सर्व खाली. अननस पिकलाय का काय? पाणी गेला खाली पावसाळ्यात कुठपर्यंत येत असेल मग. इथूनच गळ टाका. गेला पाणी गेला खाली उतरला पाणी खाली. गणपती पोळ्याचं दर्शन कोकण देवदेवतांचा महाल कोकण लालपरीचा प्रवास कोकण तर बघा आंबे इथे मित्रांनो आता आम्ही निघालो वरच्या रस्त्याने. वरच्या रस्त्याने. आता बघूया कुठे वाटतं. सावरी तेलवाडी पुढे पण बघा. मंदिर. अब आपल्या इथं तसं आहे पण दाखवू नको दाखवू. काय काय ते ग्रुप ग्रामपंचायत का ते दुकान बिकान आहेत ना. इथून बघ इथून बघा कसं दिसते काय दिसतंय. तर मित्रांनो खाडी बघा. हा कोण जर चालवत आहे हेलिकॉप्टर. तरी मित्रांनो हे बघा इथून बघा हा हेलिकॉप्टर कोण चालवत आहे. बोट आहे इथं आहे ती बघ. बघ दिसली मित्रांनो दोन हात. वरच्या त्याच आहेत खाली. चल चला मित्रांनो. कुठे ती बोट आहे. हे तिकडे तिकडे येते दिसशील. हा चल चल मित्रांनो चला का मॅप टाइम नाही चलो. संकेत नाही म्हणून बरा हे सोड. संकेत नाही म्हणून बरा नाही तर बोलायचं मासा बघितले. बोट बघायला गेलेले मोलवाल्यांची. ही शाला आहे ना. पोरं आहेत का नाही म्हणतो कोण नाही बंद ना आमच्या इथे 4 टकली आहेत.
तो घुमरी दिसताय का इकडे दिसताय ती घुमरी ना तो टॉवर दिसताय ती ना तो टॉवर रस्त्यातला आहे वाकडा ही इकडेच आहे मित्रांनो एवढाच पाणी चढलेला गिरोबाच्या इथपर्यंत गेला खाली तर हे गेले कुठे काय माहिती यांना शोधायला आलो खाली हे गायब झाले चल अरे पाठी पण असती ना तुला बोलते ना. गेलं कुठे काय माहिती तर मित्रांनो पुलावर न जाता मित्रांनो आता व्हिडिओ संपण्याची वेळ आलेली आहे आम्ही आता ब्रिजवर आलो हा पहिला लोखंडाचा ब्रिज होता तो आता सिमेंट केलं म्हणजे केला कॉन्क्रीट तर मित्रांनो तुम्ही बघितलं आता चौकी छोटंसं गाव आहे म्हणजे जंगलाच्या म्हणजे एक निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं असं एक डोंगराच्या कुशीत बसलेलं एक छोटंसं गाव चौकी तर तुम्ही बघितलं असं गावामध्ये जाताना पहिल्यांदा आपल्याला विशीवर त्यांच्या गिरोबा देवस्थान असं भेटलेलं म्हणजे गिरोबा देवाचं एक छोटंसं मंदिर म्हणजे एक स्थान तिथं तुम्हाला बघायला भेटलं तर मित्रांनो तुम्ही कोकणामध्ये बघितलं असाल प्रत्येक गावांमध्ये ना जाताना पहिलेच आपल्याला वेशीवर नाही तर त्यांच्या सीमेवर आपल्याला एक छोटंसं म्हणजे मंदिर किंवा काय ना काय तर देवाचं छोटंसं काय नाही दिसतंच म्हणजे भरपूर ठिकाणी असं आहे की त्यांच्या गावाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक गावाचं की त्यांची गावदेवता किंवा त्यांचं मंदिर आपल्याला दिसतंच म्हणजे गावात शिरते वेळी वेशीवरचे तर मी तर तसंच एक प्रकारचं एक मंदिर तिथे म्हणजे आहे छोटंसं ते जागृत देवता आहे म्हणजे नवसाला पावणारी गिरोबा तर तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला जाताना तेव्हा आम्हाला तिथे जाताना नाही आलं आता पण नाही कारण चिखल होता पाणी भरलं आम्ही सकाळी लवकर गेलो असतो तर तिथे पूर्ण आम्हाला जाता आलं असतं पाया पडण्यासाठी पण आम्हाला आमशीच पाया पडलो आम्ही तर मित्रांनो एक छोटंसं गाव तुम्ही बघितलं असाल बाजूनी खजन पूर्ण आहे आणि एकदम निसर्गाच्या म्हणजे ना पूर्ण झाडाझुडपात बसलेलं एक छोटंसं गाव आहे तर मित्रांनो आता मी निघली गाडी येईल आता खाली तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली यावर कळवा आम्हाला आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा तुम्ही व्हिडिओमध्ये